नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आज आम्ही चालू आहे मुठे पकडायला आणि खुब्या पण पकडायला चालू आहे। तो खुब्या आणि मुठे भेटतात काय बघूया आपण। चला जाऊया। ते दोघे जण पुढे गेलेत, आम्ही पाठनं जात आहोत। पाणी बघा, इकडे होल आहे, होल हे दाख। पाणी कमी झालंय, कमी आहे पाणी तिकडे खालती आहे जास्त, पण इकडे कमी आहे बघूया। आता जात आहे आम्ही, बघूया खुबे किती भेटलीत काय त्यांना। मुठ्याच्या मालावर जात आहोत। ही बघा खुबी बघा, उचली एक खुबी भेटलेली आहे मुठ्याच्या मालावर। आता आम्ही मुठे दाखव। जात आहोत, तिकडे बोलतात मुठ्याचा माल। खुबी आहे ही, खातात आमच्या इकडं। आम्ही पडली कुठे ती गेली। तुमच्या इकडं खात असली तर कमेंट मध्ये सांगा जरा। इथं दोघे जण काय करतात, गल लावता येत बघा। आता कशी लावता येत ती, आता खुब्या फोडतील, धाग्याला बांधतील आणि काठीला बांधून हे काढतील। हे बघा किती आहेत खुब्या, एवढ्याशाच भेटल्या। आता धाग्याला बांधतील आतमधला। धागा आणलेला आहे त्याला बांधतील, या काठीला बांधणार आहे ते यावाल्या। या काठीला बांधणार आहेत आणि मुठे काढायचे आहेत। लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा तुम्ही कसे काढता ते। मित्रांनो, इथं बारीक बारीक किरवी आहेत दोन, ते आता दाखवतंय जुगू बघा। एक आतच असेल बा, एक मेलेला आहे आतमध्ये, एक दोन होत, तीन होते। तर मित्रांनो, हा वाला एक मेलेला आहे आणि हा एक आलेला आहे बाहेर, त्याला मी पकडलं। दाखव मित्रांनो, कुठे गेला। हा बघा, हा दुसरा इथं आहे। असे असतात ते काल्या किरव्याचे आहे। मित्रांनो बघा, बांधलेला आहे, आता बांधून झालेला आहे। आता आम्ही जात आहोत मुठे काढायला। तोंड्यातनं पण असतात। तिकडं वरती गुरा आहेत, काकी आल्यात लाय गुरा। ती बघा तिकडं गुरा आहेत। कुठं रे, बैल बघा इकडे आहेत, ती धावतायत, हे हाक मारतायत। आता बघूया किती भेटतात ते मुठे। होतलेला आहे इथं, येऊ नको येऊ नको। अंगडा थांब थांब। मित्रांनो, हा बघा मुठ्या पकडताव। ए संकेत, ये ना तिकडनं काठी घाल ना, मी अंगडा सोडला। मी पकडलाय हातात। अबे इथं इथं काठी घाल, इकडं इकडं काठी काढणं लावडी कोण आहे तो। मुठ्या बघत लाव कसा येत होता भार।
अगं कुठेला अंडे काय माहिती. खोद लवकर खोद. त्याचा एक पिल्लू येत होता बाहेर. त्या पिल्लूला पकडायला गेला तो आंगडा दिसला मोठा. त्या तिकडं आहेत. काटियान तरी पण काटियान. हा बघा मित्रांनो, आंगडा तोडला आणि जिगुनी अजून एक पिल्लू असेल आज त्याचा. पिल्लू पण होता रे आज, म्हणून बघा गेला. काय मी बघितला आहे ना, मी काढलाय. दाखव. बघा मोठ्या बघा कसं असतं. हा बिलाच्या बाहेर येत होता, आम्ही काढलं पकडलं त्याला. हा इथे एक आंगडा तोडला जिगुनी. आज पिल्लू पण होता एक एवढूचाच, मस्त होता तो. घे ठेवायच्यात पिशवीत. पहिलीच भवानी झाली आल्या ती पण. ते ह्याच्यात बघ इथं माती आली फार. थांब तसं नको. ह्याच्यात तो हे टाक, गल आणलास तो. दिगू इकडं खोदत गे रे. दिल कुठे आला तर इकडं आलाय. हे इथं पाणी आहे काय रे. पाऊस येतोय आता. मित्रांनो हा बघा एक मोठ्या त्या बिलात आहे. येऊ नको. सगळं आंगड्या दिसत आहेत. म्हटला अरे हलवू नको तसा. गल लावतात तसा ठेव. एवढा इथं खोद लाव. जा तिकडनं काट्यान जा. भारी काय किरवाय काय बघा. हागे बघा मोठ्या पलाला बिलात. थांबा बघूया येतंय काय. गल टाकतो आता. त्या बिलात मोठ्या गेलाय. बघूया येतंय काय आता. गेला वाटतं तो. ह्याच्यात बघू. बघूया येतंय कुठला. हे इथं बघ रे. इथे हॅलो तर मी तिथे मित्रांनो मोठ्या बघितलेला आहे.
गेला. इथे बघा मित्रांनो कसं राहतं. कसं काय कातेल आहे कातेल. तुम्ही मी मला वाटलेलं तू घालवणार आहे. आहेत काय आता बघा. संकेत एक सारखा घालवतोय मोठे. मगाशी 2 हाताचा 1 3 घालवला. मोठ्या एक भेटता इथं जिगू काढताय कुठनं तो. हाय भेटला काय. हा मोठ्या बघा जिगूचा. दिसला काय जिगूचा मोठी आहे मोठा आहे. मोठ्याचा पिल्लू आहे मोठ्याचा पिल्लू. बघा कसं चावतंय. हाय काय रे. मित्रांनो हा बघा मोठ्या येत आहे. तू हात कुठे घालतोय. हा बघा मोठ्या येत आहे बिलातनं. इकडनं हे कर ना. अरे तिकडनं काय नको करू. तुझा हात आहे तिकडनं एक. तू हात काढ. हात काढ. हे कर ढकल. असा ढकल ढकल. थांब रे. हो हो सोड. धव त्याला वाईट पाण्यात. हा बघा मित्रांनो मोठ्या. एक भेटला 2 भेटलं मोठ्या. मित्रांनो मोठ्या भेटला आहे. तिथं भाटरोला होता. त्या तिथं भाटरोला होता. इथं मोठ्या आहे. हा बघा येऊ दे वर येऊ दे. कुठे जाणार तर नाही. हा बघा येतोय वरती. आला आला. तिघा मिळून पकडते. मी पकडलाय. भवानी झालेली आहे. तिसरी भवानी पिशवीत टाक. अजून कुठात काय बघा. माझ्या नशिबात नव्हतं. आता एक भेटलाय. गळ लावायचा याचा. बघायचं येतं का असं हलवायचं असतं. हा येत पण नाही किरवा लवकर. कंटाळता तसं. हा इथे खोदताय. तिकडे 2 जण खोदतायत. कुठं आहे कातेला आहे. हा बिल बघ केवढा आहे. मोठी आहे. कातलीत बघूया. इथं कुठेतरी काल्याने पकडलेला मोठ्या. आला तर आला. इकडं कातल आहे पुरी बघा. कातलीत सगळे बिल गेलेत. मोठी आहे इथं.
हा बिलात मोठे आहे. आंगड्या दिसत आहेत आंगड्या.